अनंत टीदे रिफ्रेश हमी। महाराष्ट्र व गोवा राज्यातील भाविकांचं श्रद्धास्थान असलेल्या सावंतवाडी शहराचे जागृत देवस्थान व 365 खेड्यांचे अधिपती असलेल्या श्रीदेव उपरलकर देवस्थानचा वार्षिक अभिषेक पूजा सोहळ्यास गुरुवारी उत्साहात प्रारंभ झाला आहे। सावंतवाडीतील राजघराण्याचं दैवत असलेल्या या देवस्थानचा वाढदिवस दरवर्षी मोठा उत्सव म्हणून साजरा होतो। गुरुवारी पहाटेपासून या सोहळ्याला प्रारंभ झाला आहे। सकाळपासूनच विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं। सकाळी अभिषेक व पूजा, उत्सवानिमित्त पूजापाठ, त्यानंतर सर्व भाविकांना दर्शन व तीर्थप्रसाद असे अनेक कार्यक्रम पार पडले। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।